राम राम मंडळी, जकास मराठी आर टी आय यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आपण पाहणार आहोत आज ह्या रात्रीच्या उरलेल्या चपात्यात आपल्या त्याचे पोह्यासारखे कुटके कसे बनवायचे साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये आपण तुम्हाला हे सांगू. तर आपण पहिल्यांदा ह्याचे जे चपाती आहे ही ह्याचे असे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत, म्हणजे चुळून घ्यायची अशी. हे पहा, अशी या अशा पद्धतीच्या पूर्ण बारीक करून घ्यायचं आहे. या अशा पद्धतीनं आपण पूर्ण बारीक करून घेतलं आहे. त्यासाठी आपण पोह्यासारखा नाश्ता ह्याचा नंबर एक होतो, त्यासाठी आपण हे साहित्य पण ह्याला घेतलेलं आहे. थोडं तेल घेतलं आहे, कोथिंबीर, कढीपत्ता, मीठ, चटणी आहे, कांदा कापून घेतलेला आहे आणि शेंगदाणे. बघा तुम्ही मित्रांनो, आणि घरी पण अवश्य बनवा असे. तर आपण ही कढई आपली गरम करण्यासाठी आपण चुलीवर ठेवलेली आहे. शिळ्या चपात्या टाकून देण्यापेक्षा एकदम मस्त असा हा सकाळी सकाळी नाश्ता एकदम मस्तपैकी बनतो. थोडं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की आपण त्याच्यामध्ये थोडी मोहरी आणि कांदा हे मस्तपैकी असं तळून घेणार आहोत, म्हणजे भाजून चांगल्या पद्धतीने. हे आपण मोहरी बघा टाकून घेतली आहे, कशी तडतड करायला लागली आहे. आता त्यातमध्ये हा आपण बारीक चिरलेला जो कांदा आहे तो कांदा टाकून घेतलेला आहे मस्तपैकी. तर कांदा थोडा तळतो आहे, आपला हा कांदा तळला आहे, चालू आहे आपला कांदा तळ चालू आहे. आणि ही जे मग मित्रांनो कसं आहे, ज्या उरलेल्या चपात्या असतात आपण जे टाकून देण्यापेक्षा आपलं काहीतरी एक सकाळचा नाश्ता आणि पोह्यासारखा जर बनवला तर म्हातारे माणसं, लहान लेकरं सर्वजण आवडीनं खाते ना, एकदम मस्त मऊ राहतं एकदम. बघा अशा पद्धतीने आपण हा बारीक करून घेतलेला आहे चोळून असं हातात मध्ये. आणि थोडा मसाला पण तुम्ही वापरू शकता, पोह्याला जर गरम मसाला थोडा टाकीत असला तुम्ही मसाला सुद्धा वापरू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये थोडे आता आपण हे कांदा आणि लसूण मीठ हे थोडं एकत्र कुटलेलं आहे ते पण आपण त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊ. सारखं असं हलवत पण राहायचं आहे अधूनमधून, म्हणजे आपला कांदा करपणार नाही आणि चांगला मस्त लालसर होईल. अशा पद्धतीने हलवून पण घ्यायचं आहे अधूनमधून. मध्ये आपण थोडे शेंगदाणे पोह्यासारखे असे मस्त ते तर तळून घ्यायचे, म्हणजे कडक लागतील. हा कढीपत्ता आणि कोथिंबीर थोडी थोडी आपण टाकून गेलो. ही हळद आपण टाकलेली आहे. आता पूर्ण मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे आणि त्याला मस्त बघा तुम्ही हळद टाकल्यामुळं त्याचा मस्त पिवळसर कलर आलेला आहे. आता त्यामध्ये आपण थोडी चटणी पण एक साईडला तेलामध्ये टाकून घेऊ, म्हणजे ती पण अशी तळून मस्तपैकी खमंग वास येईल आणि चव पण एकदम चांगली लागेल. याचं बघा मिश्रण एकदम मस्त वास मस्त यायला लागला बघा मित्रांनो. बरं का पोह्यासारखा असा हा नाश्ता एकदम मस्त वाशलेला आहे. आपली टाकून घेऊ चपातीचे कुटके. आता हे चपातीचे कुटके आपण आतमध्ये टाकून गेलो. ठसका पण लागला आहे मित्रांनो, वास एकदम मस्त पैकी यायला आहे. आपण त्याला मीठ चपात्याला मीठ टाकलेलं असतं तिमन उंडा तिमताना, म्हणून मीठ काही लई वापरलं नाही. कारण आपण लसूण आणि मीठ हे पण टाकलेलं आहे त्याच्यामुळे वरून मीठ टाकलेलं नाही मित्रांनो. तुम्हाला जर लागत असेल चवीसाठी मीठ तर तुम्ही थोडं टाकून घ्या, पण खारट होईल कारण चपात्याला पण मीठ असतं उंडा तिमताना घेतलेलं, त्याच्यामुळे आपण टाकलेलं नाही मीठ. पहा कसा मस्त एकदम आपला हा पोह्यासारखा
शिळ्या चपात्याचा हा नाश्ता एकदम मस्त पैकी पहा, कलर आणि लुसलुशीत असा, आणि हर एक जणाला बघताच खाऊ वाटणारा असा हा आपला नाश्ता तयार झालेला आहे। पूर्ण सगळं असं मिश्रण आपलं एकत्र झालंय आणि पूर्ण असं हलवून घ्यायचं, म्हणजे बुडाला पण लागणार नाही मित्रांनो, त्याची पण काळजी घ्या। पहा आपला हा नाश्ता एकदम मस्त तयार झाला आहे। हे पहा मित्रांनो, आपले चपातीचे गरमागरम असे पोह्यासारखा नाश्ता हा तयार झालेला आहे, आणि आपण त्यासाठी थोडं दही पण अगर ताकसुद्धा घेऊ शकता तुम्ही खायला, एकदम मस्त लागतं। तुम्ही असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या झकास मराठी आरटीआर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जवळ असलेल्या घंटीला दाबा, विसरायचं नाही बरं का।